मी कधी विचार केला नव्हता की माझं जीवन असं बदलून जाईल. सगळं काही चांगलं चाललं होतं, एक चांगला पती, दोन गोंडस मुलं, पण तंबाखूनं सगळंच बदलून टाकलं. आता या पसरणाऱ्या कॅन्सरला माझ्या चेहऱ्यावरनं कापावं लागेल. आता पूर्वीसारखं काहीच नसेल. तंबाखूनं माझं जीवनच नष्ट केलं. खैनी, गुटखा, तंबाखू, जर्दा, पान मसाला तुमचं जीवन उद्ध्वस्त करतात. मी कधी कधी विचार करतो की ही सिगरेट किंवा विडी काय नुकसान करेल. हिच्यामुळे स्ट्रोक येऊन मी माझ्या कुटुंबावर ओझ बनेन का? की ही फुफ्फुसांचा कर्करोग वाढीस लावेल. हिच्यामुळे तोंडाचा कर्करोग होईल की हृदयरोग की एम्फसिमाचा धोका बळावेल. पुढल्या वेळी जेव्हा तुम्ही सिगरेट किंवा विडी प्यायला जाल तेव्हा स्वतःलाच विचारा, ही सिगरेट किंवा विडी काय नुकसान करेल. तंबाखू आजच सोडा. मदतीसाठी 1800-1123-56 वर कॉल करा किंवा 0112-2901-701 वर मिस्ड कॉल द्या. हॅलो, हे स्वीटहार्ट, आय एम होम. किती वेळा सांगितलंय रे रात्री अपरात्री पुस्तक नको वाचूस म्हणून? काल काय वाचलंस? भक्त प्रल्हाद. हे बा, आता आवरा पटापट, ऑफिसला उशीर होतोय तुला. 5 मिनिटं. अरे 5 मिनिटं काय, लवकर उठ. तू तसाच आणि ती गार्गी तशीच. एकही दिवस असा जात नाही की हा माणूस वेळ तुटलाय. आलो आलो, रोजच आपलं तेच. आले आले, हो आले. एकच बाजूची काय घातली, दुसऱ्या बाजूची पण घाल. अगं हो, थांब जरा. हा बघू. गार्गी, शाळेतला सगळा गृहपाठ लिहून आणायचा तुला. हो. आजकाल सगळं विसरतेस तू. हो. अगं हो काय? नाही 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 नाही. सगळं खायचंय. हा हो, काही टाकायचं नाहीये. आह
प्राजू काय नैवेद्य देते ना? हो आणते आणते. हा घे रे. हा इथे ठेवते गार्गी. सगळं संपायचं, अजिबात काही ठेवायचं नाही. आणि आवर पटापटा. हो काय वेळ नको काढू. हो गार्गी देवाला नमस्कार केलास? नाही. चल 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 देवाला म्हणाव मला बुद्धी दे. देवा मला बुद्धी दे. सुबुद्धी. हा हा सुबुद्धी सुबुद्धी दे. देवा मला सुबुद्धी दे. बरोबर. चल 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 पटकन आव आपल्याला निघायचं आहे. काय लवकर प्राजू चहा दे. गार्गी अगं संपवते डबे आणले तर दोघांचे. आणि तुझी बॅग भरली आहेस का टाइम टेबल प्रमाणे? नाही. अगं जा लवकर उशीर होईल शाळेला. शंतनू चहा घेऊन येते. आता पेपरात काय बघतोय? चहा. अरे अरे शंतनू अरे गार्गी येईल तू असं काय? अरे तिला पण कळू दे ना आपल्या बापाचं आईवर किती प्रेम आहे. हॅलो सिंड्रेला वाली बार्बी डॉल ना आणू आणू. हा प्रॉमिस प्रॉमिस जेंटलमन प्रॉमिस. चला अवरा निघा आता. एवढं पितोय गार्गी. अरे चल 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 पण गार्गी तुला बोलो मी आलोच. हा हो हे घ्या शंतनू. निघा सावकाश बाबा लिफ्ट आली लवकर ये. आलो आलो शूज घालतो. झालं झालं आलो. आली का आली लिफ्ट? आली येते. आज कुठली लिफ्ट पहिली येणार? माझी माझी शंतनू गार्गी बाय बाय. माझी पहिली येणार ले. बाबा तुम्हाला जेंटलमन प्रॉमिस दिला असा विसरू नकोस. मी कधी विसरतो का? क्या रे लड़की कभी देखी नहीं क्या? बाबा सिग्नल छुटला. चल सुख करता दुखारता वार्ता विघ्नाची मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची. सॉरी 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 आई ला करता दुखारता वार्ता विघ्नाची. तेव्हा मला या चटकणीपासून वाचव जरा दूरच ठेव या चटकणीपासून. काय गणपती यापेक्षा मला दे ना रोज गुलाब. मैया मोरी तू दूरच बरी. मला सांगायला अतिशय आनंद होतो की या प्रोजेक्टसाठी शंतनू कुलकर्णी यांनी वापरलेली स्ट्रॅटेजी नवीन टेक्नॉलॉजी त्यामुळे आपल्या कंपनीला खूप मोठा फायदा झाला आहे आणि म्हणून कंपनीनं शंतनू यांना प्रमोशन दिलं आहे. कॉंग्रॅच.
कॉन्ग्रेचुलेशंस लिसन येस सर उद्या गोव्यात कॉन्फरन्स आहे सगळ्या राज्यातले प्रतिनिधी तिकडे यायचेत तेव्हा आपल्या कंपनीकडून शंतनू कुलकर्णी आणि विकी हे त्या कॉन्फरन्सला हजर राहतील ओके गोवा ओके ओके येस सर ओके येस येस मीटिंग इज ओवर येस सर येस थँक्यू सो मच सर थँक्यू शंतनू येस सर ते मगाच अपग्रेडेड प्रपोजल मलाही पाठवा ना ओ शुअर हे बघ ही मेतकुटाची डबी जास्त तिखट खाऊ नकोस पचत नाही तुला आणि हो आवळा सुपारी पण ठेवली मळमळल्यासारखं वाटलं ना तर घे मी फ्लाईटने चाललोय शंतनू हे बघ ह्याच्यामध्ये हिंग आणि ओव्याची पूड दिली आहे ती सुद्धा न चुकता घे कळतंय का तुला अगं बाई मी जंगलात नाही चाललोय गोव्याला चाललोय आणि कॉम्बिनेशन आहे गॅसेसचा त्रास कुणाला होतो कुणाला होतो शंतनू अरे काय नाहीये काय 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 गाय लवकर ये ना जेंटलमन प्रॉमिस ये ये बाबा मला दिसतंय दिसतंय का लवकर ये अरे असा गेलो मुंबईला मुंबईला फ्लाईट पकडली फ्लाईटने गोवा गोव्याला कॉन्फरन्स केली कॉन्फरन्स संपली फ्लाईट घेतली पुण्याला घरी टच ये hotel yes I mean resort welcome nice welcome place. welcome to goa it's okay hi hello Thanks, sir hello. namaskar hello hello namaskar hello namaskar yeah chala bas jale oh yeah yeah are dya dya majhya kade dya yeah sir yeah please come now hey chala are kay challe yacha are chalna baba mage swimming pool oh yes pukade yeah sir yeah छानच तुम्हाला काय हवं असेल तर 9 नंबरला डायल करा येस ओके येस ओके येस ओके बाथरूम टॉयलेट ओके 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 ठीक आहे काही प्यायला नका हां प्यायला ड्रिंक मध्ये काय माता इकडे मस्तानी मिळेल मस्तानी मस्तानी इथे मस्तानी म्हणजे कुठली बाई नाही हो ते एक मधुर पेय आहे अच्छा कुठे मिळते पुण्यात फेमस आहे खूप पुण्यात इथे गोव्यात एकच पेय काय कुठला ब्रँड आहे कुठला ब्रँड यू मीन दारू हो तुमच्यामुळे आयुष्यात पहिल्यांदाच मला दारू हा शब्द उच्चारा लागला तुम्हाला माहितीये दारूमुळे काय काय होत अरे दारू पिणाऱ्या माणसाचं शरीरच नाही तर मन पण आतनं पोखरलं जात अरे दारू पिणाऱ्या माणसाचं आयुष्यच नाही तर अख्ख्या कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होत तुम्हाला माहितीये अरे दारू ही समाजाला लागलेली कीड आहे कीड ती आपण अशी त्याशी ठेसली पाहिजे सरकारने पण या बाबतीत काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजेत ते तर नाहीच आहे हे असंच चालू राहिलं ना तर सगळ्या जगाची वाताहत होईल या दारूमुळे तुमच्यासारख्या लोकांमुळे ठीक आहे पण इकडच्या सरकारने जर अशी ठोस पावलं उचलली तर गोव्याची वाताहत होईल हो पण त्याला मी काय करू मी पुण्यात राहतो हो पण खरंच एवढ्याच्या दारूने एवढी वाताहत होते हे मला आज कळलं हो पण खरंच दारूमुळे एवढं चला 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 नाही काय चला हो काय जात ना दारूमुळे हॅलो हॅलो अरे मी प्राजू बोलतीये ऐकून हॅलो रिमोट
हॅलो. अरे ए हॅलो बाबा. हॅलो, कसा आहे माझा पिलू? अभ्यास झाला? येणार हा, लवकर लवकर येणार मी आता. बाबा मला ती किचन सेट वाली बार्बी आणणार. प्रॉमिस जेंटलमॅन, प्रॉमिस. यस, बाय बाय. बाय बाय, मला दे. हा बाबा, अशी बोल. हॅलो शंतनू, हॉटेल बरं आहे का? अरे म्हणजे काय, फर्स्ट क्लास आहे. जेवलास? ऐक, जास्त हेवी जेवू नकोस, आजकाल पचत नाही तुला. तुला ना मी मेथकूट दिले ना, तू मेथकूट भात जेव. हा नाहीतर सर वरण भात जेव. हो हो, वरण भातच खातोय. संपली बाबा एकदाची कॉन्फरन्स. झका झाली कॉन्फरन्स. आपण दोघं ज्या कॉन्फरन्सला असतो ना, ते कॉन्फरन्स झकासच होते. विक्या, आय टेल यू, डेफिनेटली वी विल गेट दिस कॉन्ट्रॅक्ट. अरे प्रश्न आहे का यार, आपण आलोय, हे कॉन्ट्रॅक्ट आपल्या कंपनी, त्यांचे रिप्लाय बघ किती पॉझिटिव्ह होते. मग चला, आवरावरी करायला लागेल. निघायचं आपल्याला. कुठं निघायचंय? कुठं म्हणजे घरी, पुण्याला. काय वेळा झालास काय? गोव्यामध्ये येऊन दारू नाही प्याला, बियर नाही प्याला, इथल्या बीचला भेटी नाही दिल्या, तो गोव्याचा अपमान आहे. चल माझ्या बरोबर. कुठे? रम रमा रमी. आला शंतनू, तुला आज एक खरं खरं सांगतो. तू सांगणार? ऑब्विसली मी खरं सांगतो नेहमी. सांग. शंतनू कुलकर्णी, तू एक नंबरचा बोर माणूस आहेस. हे तुझं आयुष्य म्हणजे ना ब्लॅक अँड व्हाईट फिल्म सारखं आहे. त्याच्यामध्ये हॅपनिंग खूप आहे, पण नो कलर्स, रंगच नाही आहेत. म्हणजे काय? अरे यार, मी येतो. म्हणजे अरे हेच तर कळत नाही ना मित्रा तुला. अरे माणसाला आयुष्य एकदाच मिळतं, वन्स, आणि ते आपल्या मनाप्रमाणे जगलं पाहिजे. आणि आत्ता मौज मजा नाही करायची तर कधी करायची रे? अरे आपण नेहमी दुसऱ्यांसाठी जगतो, दुसऱ्यांचं ऐकतो. म्हणजे लहानपणी आईबाबांचं ऐकायचं, तरुणपणी बायकोचं ऐकायचं, आणि म्हातारपणी पुन्हा मुलांचं ऐकायचं. अरे शंतनू, आपण आपल्या मनाप्रमाणे जगणार आहोत की नाही? म्हणजे लास्ट टाइमला बेडवर पडलेलो असू ना घटका मोजत, तेव्हा ए हे करायचं राहिलं, ए ते करायचं राहिलं, असं होतं मरायचं का आपण? आणि एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेव मित्रा, माणसाचं आयुष्य हे मुठीत तरलेलं वाळूसारखं असतं, जरकन कधी निष्ठून गेला अजिबात कळत नाही. तू जगणार आहेस का असं? मी ठरवलंय माझ्या मनाप्रमाणे जगायचं आणि स्वतःच ऐकत जगायचं. दॅट्स इट. मी पण काय, मी पण नाही, तुझं बरोबर आहे. मी ना, मी फार दुसऱ्यांचा विचार करतो. माहिती ना नाही, पण आता नाही, आता नाही, आता मला पाहिजे तसं मी जगणार आहे. करेक्ट. आणि जे अनुभवायचं राहून गेलं ना, ते आता मी सगळं अनुभवणार आहे. करेक्ट. घर चला. चल, आजपासून शंतनू कुलकर्णी इथून पुढे आयुष्य आनंदात आणि सुखात जगणार आहे.
व्हायचा फंडा सिंपल यार. पहिले तो चॅटिंग कर थोडा सेंटिंग मार. डेटिंग वर कर जरा तारी बार बार. करले तू ऐश तीन जवानी की चार. ऑल यू गॉट टू डू इज स्माइल विथ स्टाइल. लिसन टू मी बेबी यू गॉट टू बी वाइल्ड. आई एम स्टुपिड आई एम क्रेजी आई एम जस्ट फॉर यू. वन नाइट वन गेम देन हु आर यू. घंटा इज अ वार्निंग घंटा इज अ बेल. व्हाट आर यू थिंकिंग रे बेबी व्हाट द हेल. यू हैव टू शेक इट रियली वेल. घंटा वाजवना वाजवना तर कुलकर्णी आपण हळव आलोय. कुठे हॉटेल कुठे? अरे हे काय आपलं हॉटेल हे इकडं बघ. अरे बाबा माझा ऐक. मी आता कुणाचं ऐकलं नाहीये. हा इंद्रपुरीचा राजा मी. कोल्हापुरीचा आता माझ्या मनाला पाहिजे तुम्ही वागणार. हो तुला काय. ए नमस्कार मिस्टर चंदूर कुलकर्णी. देर इज अ विजिटर फॉर यू देर. हॅलो सर. हो साहेब तुम्ही दारू प्या ना. दारू नाही गई मध्य प्या. मध्य प्याला मध्य रात्री इकडे आला. एक मिनिट अस जरा हलक हलक वाटत. मन माझ थोड हलक झालं वाटत. मी याला सोडतो. कोण कुणाला सोडणार आहे? नाही मी याला सोडतो. मग तुम्हाला सोडतो. ओके चंदन कुलकर्णी लेट्स गो स्ट्रेट. रूम नंबर 117. आज मला कळलं दारू किती वाईट आहे. ऑर्डर आण रे. मला नाही 203 ला पाठवायची आहे. 117 नाही. ओ साहेबा कोण आपण? आत कुठे येत आहे? ओ हॅलो. ओ हॅलो हॅलो. कोण हवंय आपल्याला? कोण हवंय आपल्याला? तुम्ही का डार्लिंग काय काय चाललंय काय तुमचं? तुम्हाला काय ओळख नाही? किते मला ओळखलं नाही. काय मी ओळखलं बाबा. शांतनू
काय सरप्राईज? कसला सरप्राईज? तुझ्यासाठी मी गंमत आणली आहे गोव्याहून. कपास टोळमेट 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 हा टोळमेट हा उघडू का डोळे जरा. येस उघा. खरं नको. काय सेक्सी दिसशील तू यार. शी शी आहे. खण खण बघ. कर कर पटकन कर. शंतनू हे असले फालतू कपडे घालते का रे मी कधी? काहीतरी काय घेऊन आलास तू माझ्यासाठी? का असले वायफळ खर्च करतोस तू? कसं कळत नाही तुला? आता गार्गी सुद्धा मोठी होतीये, तिच्या समोर असलं वागणं बरं दिसतं का रे? आधीच हा एवढा मोठा फ्लॅट घेतलायस, त्याचे हप्ते आहेत आपल्या मागे, त्यात तुझे असले फालतू खर्च. शंतनू अरे ऐक माझं. शंतनू नैवेद्य दाखवतोयस ना? पूजा नाही केलीस? अरे डबा घे ना शंतनू. अरे गार्गीला नेत नाहीयेस का शंतनू? अरे डबा शंतनू. अरे डबा Hey, sweetie. Huh? What's up, babe? Uh-huh. Are you free tonight? Why? Let's go out and have some fun. Huh? Just a dinner, babe. Shantanu? Yeah? Tu theek ahes na? Fine, thank you. Are you okay? Excellent, babe. Nahi, asu zara vega vega vartoes. As basun me. Vega vega jo thoda. Hey guys, what's up? Kabhi kya? शंतनु सर तुम्हाला साहेबांनी बोलवले. आलो जा. आय बी बॅक व्हेरी सून. ओके रात्रीचा प्लॅन डिस्कस करू. कुठे रे चिमण? कुठे आलो? हा ए विकी. येस हा बरं आहे ना? आय मीन ही हॅड नेव्हर बिहेव्ड लाईक दिस बिफोर मॅन. मला पण काय कळलं नाही ग. बट दॅट्स द वे यू वॉन्ट हिम ना? देन एन्जॉय. सी यू सून मिस्टर शंतनू. येस सर. तुमचे गोव्यातले सगळे प्रताप आम्हाला कळलेत. आय एम एक्स्ट्रीमली सॉरी सर. म्हणजे काय झालं? काय केलं तुम्ही हे? तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती? नाही सर, माझ्या नकळत हे झालं. नाहीतर तुम्हाला काय वाटलं मला इथे बसून काही समजणार नाही? नाही तसं नाही सर, म्हणजे मी मुद्दाम नाही केलं, त्या विकीने मला हे सगळं करायला भाग पाडलं. नंतर तुम्हाला माहितीये मी कस काय मिस्टर कुलकर्णी. अहो तुमची जरा मस्करी केली मी. तुमचं प्रोजेक्ट सगळ्यांना खूप आवडलं. त्यांनी आपल्याला नवीन प्रोजेक्ट सुद्धा दिलाय. मी तुम्हाला मेल पाठवलाय, चेक करून घ्या. येस सर. आणि परत जोमानं कामाला लागा. येस सर. थँक्यू. ऑल द बेस्ट. मिस्टर शंतनू. ओ येस सर. मला त्या गोव्याच्या क्लायंटचा फोन आला होता. त्या प्रोजेक्टचं कोटेशन आजच आपल्याला पाठवायला लागणार आहे. ठीक आहे, मी सेंड करतो सर. नाही तुम्ही असं करा, तुम्ही आज जरा जास्त वेळ थांबा, कोटेशन फायनल करा, मला मेल करा, म्हणजे मी चेक करून पुढे पाठवतो. ओके सर. तुम्हाला थांबायला काही प्रॉब्लेम नाही ना? नाही नाही काही प्रॉब्लेम नाही सर. गुड, ॲप्रिसिएट. थँक्यू. मेल करा, मी वाट बघतो. येस. ओके. येस सर. सदा गाडी काढ रे. बाय शांतनू. बाय बेब.
चल बडी येतोस ना. नाही मला जरा ऑफिसचं काम आहे, थोडं बसणार मी आता. काम ऑल द बेस्ट. यू हॅव टू शेक. सर काही चहा कॉफी आणायची आहे का? एक अर्ध्या तासाने घेऊन ये. ठीक आहे सर, आणतो. सर चहा. अरे मी तुला अर्धा तासाने आणायला सांगितलं होतं ना. सर एक तास झालाय सर. ओ घ्या. थँक्यू. वेलकम सर. काय काय निघालंय आजकाल. मैत्री करायची, फोन नंबर सुद्धा अवेलेबल आहे. काय करावं बरं. इंटरनेटमुळे ना सगळं कसं सोपं झालेलं आहे, सुटसुटीत आणि डायरेक्ट. वा कुलकर्णी. शंतनू काय झालंय, बोलत का नाहीयेस, रागावलायस का? चिचे काय तरी काय. हा बोला सर. मिस्टर शंतनू ते वर्ड फाईल ओपन होत नाहीये. हा ती पीडीएफ फाईल मी मेल करतो. पाठवा लवकर. हो करतो. काय रे? काय? कुणाचा फोन? हा हे एक बस लाईक फाईल मेल करायची आहे. गार्गी झोपली का? तूही झोप पटकन. आणि तू? नाही मला ते ऑफिसचं जरा काम करत बसायचं आहे. शंतनू गार्गीची FD मॅच्युअर झाली आहे, रिन्युअलला टाक. बरं ऐक ना, 2 दिवस आईकडे जाईन म्हणते. आईची तब्येत बरी नाही आहे रे. 2 दिवस काही प्रॉब्लेम नाही, जा ना, आय मॅनेज. शंतनू मी वकिलीची प्रॅक्टिस पुन्हा सुरू करीन म्हणते, तुला काय वाटतं? मला काय वाटायचं आहे, तुला वाटतं ना, कर ना मग. आय डोंट माइंड. चला वर झोपटकन. PDF सेंड. लावूया का फोन? फेक नंबर असेल तर काय फरक पडणार आहे, ट्राय करायला काय हरकत आहे. शंतनू. शंतनू अरे झोपायला चल ना, किती उशीर झालाय, चल. तू हो पुढे, मी आलोच. लवकर ये. सुझन. शंतनू यार तू किती काम करणार एकटा, दिवसभर ऑफिस मध्ये काम, घरी जाऊन रात्री काम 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 काम. हसतो काय, एक देख ना अशी. अरे बाबा ऑफिसचं काम करतो रे घरी. ऑफिसचं काम, त्या कामाची तर बोंब आहे. पार्डन मी शंतनू, आय विल सजेस्ट यू वन थिंग.
तू ना बॉडी मसाज घे, काय रिलॅक्स वाटत माहितीये. हा नाही रे, ते असं तिकडे जाऊन मला ते बॉडी मसाज करणं शक्य नाही बुवा. तिकडे विकडे जायची गरज नसते, त्यांना बोलवायचं. हॅलो. हॅलो, हा मी हे बोलतो, आपलं शंतनू बोलतो मी. बोला जावई बापू, कधी येत आहे? अहो किती दिवस झाले, तुम्ही आलातच नाही. हा होय, ते मी अहो मला ते मला बोलायचंय. अहो हा काय आहे, कुठे आहात तुम्ही? अहो काय करताय तुम्ही? किती दिवस झाले फोन नाही तुमचा. सासाची वाट विसरलात की काय तुम्ही? नाही विसरू नाही, येणार येणार. मग कधी येत आहे? केळ्याचं शिकरण खायला तुम्हाला आवडते ना? हा हो हो. ही एक आपली ही आहे, ही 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 कोण? आपली प्राजू आहे का घरी? हो आहे ना, ती गार्गीचा अभ्यास घेते. बोलू का तिला? नाही बोलवू नका, तिला घेऊ दे, अभ्यास घेऊ दे. मी तेच बघायला फोन केला होता की आहे की नाही घरी, म्हणजे सहज फोन केला होता. तिला सांग मी रात्री फोन करतो. हा ओके ओके, ठेव मग. हो पण या लवकर. हॅलो हॅलो. हा हॅलो, किती वेळ लागेल तुम्हाला? शंतनू बोलताय का? हो शंतनूच बोलते मी. काय कुठे आहात तुम्ही? अरे प्राजू बोलते मी. का म्हणजे हो का काय झालं? मी घरी परत येते, गार्गीचा पेपर आहे आणि ती तिचं पुस्तक विसरली आहे. ए कशाला थांब, तुझ्याच घरी पण म्हणजे ए थांब जरा. हॅलो हॅलो हॅलो, बायको आहे घरी, कॅन्सल करावी मसाजवाली. हॅलो हॅलो, नाही हॅलो, उचला बाई फोन, उचला उचला बाई फोन उचला. हॅलो, ऑर्डर कॅन्सल, ऑर्डर कॅन्सल. एक मिनिट, कुठे तुम्ही? हे काय येतेच आहे, पोहोचले मी. नाही तुम्ही घरी येऊ नका, अजिबात करू नका. ऑर्डर कॅन्सल, ऑर्डर कॅन्सल. ऑर्डर कॅन्सल? अशी कशी ऑर्डर कॅन्सल? लास्ट मिनिटला ऑर्डर कॅन्सल होत नाही. हो ऑर्डर कॅन्सल करावी लागेल. हे बघा मी तुमच्या पाय पडतो, हे बघा. हे बघा तुम्हाला पैसे पे करावे लागतील. पैसे देतो ना मी, त्याची काळजी करू नका तुम्ही. ठीक आहे मग मी येते घरी पैसे घ्यायला. नाही नको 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 नको, माझी बाईक वळ काहीतरी काय. हॅलो हॅलो हॅलो, कट केला काही भेडी के बाई. हॅलो बाई फोन उचला, बाई फोन उचला. ओ हे घ्या तुमचे पैसे आणि जा लव. नाही या काय रे, कुणाला पैसे देतोयस? अगं दूधवाली, दूधवाला येणार होता. काय बडबड करतोय तू? चल गार्गी, तुला ना चांगलं बघणार आहे मी. पेपर आहे ते पुस्तकच कसं विसरतेस? टाइम टेबल प्रमाणे तुला सांगितलंय ना पुस्तक भरायला, तिकडे आजीकडे गेलो तो इतक्या दिवसानंतर. तुझ्यामुळे मला एक दिवस सुद्धा राहता आलं नाही, परत यायला लागलं इथे. तुला ना आता चांगली शिक्षा देणार आहे, बघ. बोलवशील पुन्हा त्या मसाजवालीला? बोलवशील का? फटके देईन मी तुला. मसाज हवाय असभ्य कुठला? कुलकर्णी आहेस ना तू? कुलकर्णी? कुलकर्णी कसला, कुलक्षणी आहेस तू? कुलक्षणी कळतय का तुला? पुन्हा बोलवशील का मसाजवालीला? बोलवशील? बोलवशील पुन्हा? नेहमीच व्हायला लागलंय का गार्गी तुझं हे? का करतेस तू असं? तुला ना आता चांगली शिक्षा करणार आहे मी. का असा चेहरा केलास आता? आता रडलीस ना तर बघ काय. चल ए तू कुठे चाललास? ते बेल वाजली, फोनची बेल वाजते. कळलं मला. गार्गी गार्गी आता बस अभ्यासाला गपचू. हे बघा मला दुसरी होम सर्व्हिस मिळाली आहे. मी आता तुमची ऑर्डर कॅन्सल करते. पण पुन्हा असं करू नका. शंतनू, हॅलो शंतनू. बघा अजिबात मेसेज नको मला, क्रेडिट कार्ड बिलकुल नको मला. किती मला सांगितलं तुम्हाला, किती आग्रह करणार तुम्ही? कुठे नंबर मिळतात तुम्हाला? कुठे मिळतात सांग मला एकदा. हे चाललं नाही, सांगतो तुम्हाला. परत फोन केला तर बघा मग. हा शंतनू, तुझं तुझ्या मुलीकडे अजिबात लक्ष नाहीये. बघ ना ग. हे
आपण गोव्यातला अजून एक प्रोजेक्ट करतोय आणि त्याचा सगळा श्रेय मी शंतनू कुलकर्णी यांना देतोय. तेव्हा चला सगळे मिळून जोमानं कामाला लागूया. सॉरी सर, सॉरी. कदाचित पुन्हा 15 दिवसांसाठी तुम्हाला गोव्याला जायला लागेल. सॉरी मिस्टर कुलकर्णी, बाहेर जाऊन तो फोन अटेंड करा, कुणाचं तरी महत्वाचं काम असेल. येस सर, एक्सक्यूज मी प्लीज. हॅलो. हॅलो. हाय स्वीटी. मी आपने यहाँ फ्रेंडशिप क्लब के मेंबर बनने के लिए कॉल किया था? हाँ हाँ हाँ, किया था किया था. क्या आप आज रात फ्री हैं? हाँ हाँ हूँ. हूँ ना, क्यों, क्या? आपको आज रात 12 बजे हमारे क्लब से कॉल आएगा. अच्छा. फ्रेंडशिप के लिए आपको कोई प्रॉब्लम तो नहीं? नहीं, क्या, नहीं, कोई प्रॉब्लम नहीं. शट अप विकी, विसल. मी सॉरी, प्लीज कंटिन्यू. मी महत्वाचं म्हणजे तर ह्या कॉन्ट्रॅक्ट वर आपलं बरंच काय काय अवलंबून आहे. आपला अॅन्युअल इन्कम याच स्ट्रॅटेजीवर डिपेंड आहे. आणि मिस्टर शंतनू, काय चाललंय तुमचं? मी हां, येस, यू आर राईट सर, वी कॅन अचीव. या या. हां. आयला. फॉर्म भरायचा राहिलाय, फॉर्म भरायचा राहिलाय. लवकर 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 लवकर. आपको कौन सी भाषा में फॉर्म फिलअप करना है? मराठी, हिंदी, इंग्लिश, एनी. मराठी. आपल्याला कुठं काय जास्त बोलायचं आहे? मराठी. नाव शंतनू कर्णी, वय 25, प्रामाणिक 44, सेक्स फक्त बायको. सॉरी, सेक्स म्हणजे मी पुरुषाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? हां, मेन. सॉरी. तुम्हाला कशी मुलगी हवी? विवाहित, अविवाहित, का काडीमोड झालेली? फ्रेश. अविवाहित. रंग गोरा पान फुलासारखी छान. डोळे कसे हवेत? काळे आहेत घरी, काळे नको. निळे घरे डोळे. शरीर यष्टी, सडपातळ, स्थूल का मध्यम? मध्यम. आज रात्री 12 वाजता तुम्हाला फोन येईल. त्याच्या पुढच्या आज रात्री 12 वाजता तुम्हाला फोन येईल. दुसऱ्या दिवशीपासून फोनचे पैसे पडतील. मान्य आहे का तुम्हाला? अरे मान्य आहे काय? मान्य. शंतनू भाजी. तुला वाढू का ग? वाढू अग, घे थोडीशी.
शंतनू काय रे, काही टेन्शन आहे का तुला? का किती अस्वस्थ वाटतोयस तू? मगाशी नीट जेवला नाहीस, काय झालंय? नाही काही नाही ग, ऑफिस जरा माझ्या डोक्यात असतं, काहीतरी चालू असतं. काळजी वाटते रे तुझी आजकाल मला. तू मला सारखं मी अस्वस्थ आहे का, टेन्शन मध्येस का असं विचारत जाऊ नकोस. माझं काहीतरी काम चालू असतं डोक्यात असं. तू जा आणि झोप आता, किती वाजले? जा, काही लागलं तर काही लागलं तर सांगेन मी तुला, जा. अरे यार खरंच सांगेन मी, तू जा. किती वाजलेत बघ, झोप. हॅलो. हाय शंकर. Bir gün şu dünyadan göçüp gidersen. Hay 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 hay. Hello Shantanu. तुम्हाला कसं कळलं? तुम्ही मला दिसताय. काय जय काय मस्करी करता ना माझी? खरंच सांग ना कसं कळलं? कारण सगळे पुरुष तिथूनच बोलतात. सुझेन. मी सुझेन नाही, मी मोनिका. काय झालं, माझ्याशी बोलायला आवडलं नाही का? नाही म्हणजे त्या सुझेनशी मी आधी बोललोय, त्या पण छानच आहेत, तुम्ही पण छानच आहात. तुम्ही जो फॉर्म फिलअप केला होतात ना, तशीच आहे मी. हो हो, अगदी तुमची ड्रीम गर्ल. जस्ट कॉल मी मोनिका. ओके डार्लिंग, सी यू टुमारो. बाय स्वीटहार्ट. बाबा. बाबा नाही, स्वीट हार्ट. बाबा स्वीट हार्ट, स्वीट हार्ट. बाबा उघड ना, मी गार्गी. आलो आलो. शंतनू. आई शपथ, तुला आवडलं ना ते? ऐक मस्त काय मस्त. शांतनू. मी काल रात्री बोललो ना तिच्याशी. काय सॉलिड टेरिंग वाढली तुझी, क्या बात आहे लगे राव. अरे तुझ्यासारखे गुरु भेटल्यावर दुसरं काय होणार माझं? तथास तू यशस्वी भाव. पुढे काय करायचं? तू बघितलीस तिला? नाही. अरे मग आधी बघ तिला, मग भेट. आणि भेटल्यावर घाबरवायचं. गरमा गरम पोळी वाढू का?
काय नाही नको तुला. हो चला चला पटापटा खा. बाबा तू माझ्या अॅन्युअल फंक्शनला येणारस ना शाळेत? मी जरा पाय मोकळे करून देतो खाली. अरे पण जेवण. अरे आलो आलो. काय झालंय याला, का असं वागतोय? हॅलो हॅलो मी मी हा हॅलो हॅलो हा मी मराठीसाठी दोन दाबा. मराठीसाठी दोन दाबा. अच्छा हे सॉरी हा सॉरी. ड्रीम वर्ल्ड मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला तिच्याशी बोलायचंय ती तुमची आतुरतेने वाट पाहते. तुम्हाला तिच्याशी बोलायचं असेल तर तुमच्या कार्ड मधून एका मिनिटाला 100 रुपये कट होतील. जर तुम्हाला हे मान्य असेल तर 0 दाबा. 0 दाबलं पुढे. हा हॅलो मोनिका. ओ माय डार्लिंग. ऐक ना मी एक तुला एक विचारू का? म्हणजे तुला राग नाही येणार? नाही रे विचार ना. म्हणजे ना माझी एक अशी इच्छा आहे. बोल ना. बोलू चालेल. आपण भेटू ना कधीतरी. म्हणजे मला ना तुला पाहायचंय. तुझा मेल चेक कर. काय? अरे तुझा मेल चेक कर. काय काय सेट केले बघून घे. हो खरं सांगू तू मला खूप आवडतोस रे. काय? तू फार वेगळा आहेस. तू दिसायला कसाही असशील. अरे कसाही नाही चांगला मी. पण मनाने खरंच खूप चांगला आहेस. कारण प्रत्येक पुरुषाला बाई ही हातातलं त्याच्या खेळणं वाटते. मग काय? पण तू तसा नाहीयेस. हो म्हणून तू मला आवडतोस. मला तुला भेटायला आवडेल. नक्की आवडेल. मग आपण काय शांतनू काय चाललंय गपचूप गपचूप? नाही चालू दे. हॅलो. फोटो पाहिलेस? हो हो पाहिला पाहिला. तुला एक सांगू तू ना खरंच तशीच आहेस मला पाहिजे तशी माझ्या स्वप्नातली. मोनिका आपण एकदा भेटूया ना. मलाही तुला खूप दिवसांपासून भेटायचंय रे. तुझ्याशी फेस टू फेस बोलायचंय. पण काय मग भेटू ना. पण तू म्हणशील तेव्हा म्हणशील तिथे. शंतनू तेवढं सोपं नाही. का असं का म्हणतेस? काय झालं? शंतनू मला भेटायचं म्हणजे तुला पैसे भरावे लागतील आणि मी त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये आहे. मी असं कुठल्याही कस्टमरला डायरेक्ट नाही भेटू शकत. माझी कितीही इच्छा असली तरीही. नाहीतर माझ्यावर केस होईल. नाही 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 तू कुठलंही टेन्शन घेऊ नकोस.
हे बघ, मला ना तुला कुठल्याही प्रॉब्लेम मध्ये अडकवायचं नाहीये, पण मग काय करू मी? मी तुला मेल पाठवते, त्यात सगळं काही लिहिलंय, त्याच उत्तर दे. ठीक आहे? ओके. बाय स्वीटहार्ट. बाय मोनिका. बापरे, हिला भेटायच म्हणजे 1,00,000 रुपये भरायला लागतील. काय मग शंतनू कुलकर्णी साहेब, एका रात्रीसाठी 1,00,000 रुपये जमणार नाहीत ना? तुम्हाला लोकांना खायचा असतो हापूस आंबा, पण चिक्कू विकत घेण्याची लायकी नसते तुमची. ए कसली लायकी? कोण आहेस तू? मी कोण आहे? मी म्हणजे तूच. ते जाऊ दे, आता पुढे काय करणार? काय करणार म्हणजे कशाचं? अरे मोनिकाला भेटणार आहेस ना तू? ए काय करणार? एवढे पैसे आणणार कुठून? आपल्याला झेपत नाही तरी एवढ्या पुढे जायचं कशाला? आता ती बिचारी मोनिका तुझी वाट बघत बसेल, काय सांगणार तिला? तू तिला असं काय नाही सांगत सरळ की मला नाही जमणार. का नाही जमणार? तेच तर म्हणतोय ना मी. ए का नाही जमणार तुला? आजपर्यंत तू स्वतःसाठी काही केलेस? केलेस का? नेहमी आपलं दुसऱ्यांसाठी राबायचं, खपायचं. कशाला? आज जर तुला तुझ्या इच्छे खातर काही करायचं तर काय बिघडलं कुठे? अरे किती दिवस स्वतःच मन मारत राहणार आहेस? हा, एक रुमाल तरी घेतलेस आजपर्यंत स्वतःसाठी? आता फक्त तू स्वतःच्या आनंदाचा विचार कर, फक्त स्वतःचा आनंद. नाही पण पहा, राजूला कळलं तर? गार्गी तुझी मुलगी आणि हा समाज काय म्हणेल? बघ म्हणजे विचार कर. सेंट मोनिका, मी उद्या रात्री तुला भेटायला येतोय. शंतनू, नाईट कॉन्फरन्स. हे काय नवीन? अरे फॉरेन डेलिगेट्स आहेत, त्यांचं काम रात्रीच असतं. काय हो काय? मला कुठे आणि लांब जायचं, इथे 2 तासावरती जायचं आहे लोणावळ्याला. 2 तास जायला, 2 तास यायला, मध्ये कॉन्फरन्स, सकाळी घरात टच. दे शंतनू. काय काय लवकर ये.
आप शंतनु कुलकर्णी है? हाँ? चलिए ही गाड़ी
आलीस ना. तुझ्यावर तू खून केला नाही या गोष्टीवर विश्वास कोण ठेवणार? समोर डेड बॉडी, अंगावर रक्ताचे डाग, सर्वत्र पुरावे, तू इथे आल्याचे कोण विश्वास ठेवणार? तू का हसतोस माझ्यावर? तू याला म्हणायचं खाया पिया कुछ नाही, ग्लास फोडा बाराना. बाईच्या नादात जाणार तू, बाईच्या नादात बाराच्या भावात. ओके नको नाही मग तू बायको आहे ना, बायकोला सांग तुझ्या. अरे तुझी बायको वकील आहे ना, सोडवेल ना तुला यातून. पण बायकोला कसं सांगणार सगळं? खरं खरं नाही. मम्मी काय करू, मम्मी काय करू? पळ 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 पळू. मी पळतो. सर मद्यपान, सिगरेट, बाई चेंदीच दिसते. सापडलं का व्यापन परवाळे? नाही सापडलं. बर, कोण व्यक्ती आली होती, नाव काय म्हणाला? शंतनू कुलकर्णी. शर्ट पण झाला. आता काय करू मी? थांब सांगतो. काय करू सांग ना प्लीज. ए यार थांब ना, माझ्याकडे रोज गुन्हेगार येत नाहीत सल्ले मागायला. जरा सुचू दे काय करायचं या परिस्थितीत. ते हॅलो
वहिनी. तू काय वेळा काय, तिला कशाला फोन करतो? अरे यार, दुसऱ्या मित्राचं नाव घेऊन वहिनींना विचारणार होतो की त्या मित्राला काय करायला सांगू. सरेंडर, नाहीतर त्याचे प्रॉब्लेम्स वाढतील. काय? शंतनू कुलकर्णी नावाची व्यक्ती मोनिका नावाच्या बाईचा खून करून घटनास्थळावरून पळून गेली. काहीतरी काय बोलताय, मी कुणाचा खून केलेला नाही. मग तू काय तिथे सत्यनारायणची पूजा घालायला गेला होतास कुल्या? मस्त आहे ना हे कुल्या. तुझ्यासारखाच माझा जीवलग मित्र होता, तुझ्यासारखीच बॉडी होती त्याची, वरण मत करणार मागच्या बेंचवर बसणार. त्याचंही आडनाव कुलकर्णी होत, त्याला मी कुल्या बोलायचो. एक कुल्या ही गंमत वाटत ना. गमतीचा भाग जाऊ दे. आता तूच सांग काय घडलं, कसं घडलं, हा? आणि बाळा सविस्तर सांगायचं, काही लपवायचं नाही आमच्यापासून. चल बोल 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 बोल. हा वहिनी, तुम्ही या ना प्लीज लवकर. पण भाऊजी, तुमच्या मित्राच्या बाबतीत तुम्ही जे काही सांगितलंय तसंच झालंय ना सगळं? असं घडलं तर पण यावर मी विश्वास कसा ठेवायचा? माझा विश्वास नाही बसत यावर. कुल्या, तू काय मला आता खरं सांगून टाक, अजूनही वेळ गेलेली नाही. त्यात तुझंच भलं आहे, तुझाही वेळ वाचेल आणि माझाही वेळ वाचेल. नाहीतरी असा तू जाणारच आहे बाराच्या भावात. भाईच्या नादात बाराच्या भावात. हे कुल्या, मी सांगतो ना खरंच तसंच झालं. खरंच आता खरं काय आणि खोटं काय हे कोर्टच ठरेल. सगळे पुरावे तुझ्या विरोधात आहेत. गार्गीला आईकडे सोडून येते, हे नाईट कॉन्फरन्सला गेलेत ना? तुम्ही म्हणताय म्हणून मी ही केस लढेन, पण जर तो निर्दोष असेल तरच. नाव काय त्याचं? शंतनू कुलकर्णी. समजलं ना? कुल्या, अरे तुला वरड भात समजत होतो मी, पण तू सॉलिड निघाला न. मागता वकील मिळाला तुला. ताई, तुम्ही बोला. शंतनू, तू तू केलंस आहे. माझा नाही विश्वास बसत, तू हे का करशील? का केलंस हे शंतनू? अरे काय चुकलं माझं, कुठे कमी पडले? मी बोला, तू फसवलंयस मला, विश्वासघात केलायस तू माझा. नाही प्रजू, मी खरं सांगतो, मी काही नाही केलंय. हा खून मी नाही केलाय. मी गार्गीची शपथ घेऊ. बस बस प्लीज. हा बघतो मी. वहिनी, तिला थांबवायचं प्लीज. वहिनी, फसवलं का त्याने मला? शांत हो. हे बघ प्राजू, शंतनू असं का वागले, कशामुळे त्यांनी हे सर्व केलं याचा विचार करण्याची ही वेळ नाहीये. अगं, त्यांना तुरुंगातून आधी बाहेर काढावं लागेल. तुझ्या संसारासाठी, आपल्या गार्गीसाठी बाळा. तुला असं खचून आणि चिडून चालणार नाही बाळा. हो, तुला हे सगळं सहन करावंच लागेल आणि त्यांच्या पाठीशी उभं राहावंच लागेल बाळा. का सहन करायचं मी हे सगळं? का मदत करायची मी त्याला? त्याने बाहेर जाऊन असं शेण खायचं आणि मी काय त्याला पाठीशी घालायचं का? अगं पण
मी कितीही पाठीशी घालायचा प्रयत्न केला नाही तरी ही गोष्ट अशी लपून राहणारी नाहीये. माऱ्याच्या वेगानं पसरेल ही बातमी. हा आहे शंतनु कुलकर्णी. बघा किती भोळा वाटतो हा चेहरा. पण या चेहऱ्याने एका सभ्य मुलीला फसवलं. त्या सभ्य मुलीला तो हॉटेल मध्ये घेऊन गेला आणि रूम मध्ये नुसतं नेलंच नाही तर तिच्यावर बलात्कार केला. आणि नुसता बलात्कारच नाही केला तर तिचा निर्घृण खून केला. आणि नंतर सभ्यपणाचा आवाडा चुकीत हजर झाला. पण बाईच्या नादात हा गेला बाराच्या भावात. बघा ही कथा. बातमी वाचलीत का? अहो आपल्या शेजारच्या सेव्हिंग मधला शंतनू मर्डर मध्ये फसलाय म्हणे कुठल्या तरी बाईच्या. अहो बाईच्या नादात कोण कसा वागेल काही सांगता येत नाही. बरोबर आहे. बाईच्या नादी लागून कोण कसा वागेल सांगता येत नाही. कांताबेन आप राजकतानो संसार तो उद्ध्वस्त थई गयो ने. जेवणी केव्हा व्हायचे ते लोक. चालो शंतनूने खरच खून केला असेल का? शंतनू असं वागेल असं वाटत नाही. काही सांगता येत नाही कोणाचं. हल्ली माझ्याशी खूप तो वेगळा वागायचा. त्याच्यात थोडा बदल झालेला जाणवला मला. पण याआधी तो असं कधी वागलाच नाही ना. माझ्याकडे मान वर करून सुद्धा बघायची हिंमत नव्हती त्याची. पण आता असं का वागायला लागलं कुणास ठाऊक. ही 203 फाईल दे रे. हो आणतो साहेब. शंतनू क्या कसा आहेस रे मित्रा? आय एम सॉरी यार, माझ्यामुळे तू फसलास याच्यात. मी तुला हे सगळं करायला भाग पाडलं आणि तू अडकलास. नाही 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 विक्या, अरे अरे वेडा आहेस का तू? असं नाही, तू मला जगायला शिकवत होतास. मला नाही जमलं, मला नाही झेपलं ते. मला काय वाटतील ते कर, पण इथनं मला बाहेर काढ विक्या. मी काही नाही केलं, मी खरंच सांगतो. मी मी तुझ्या हात जोडतो, मी तुझ्या पाय पडतो. मी मला इथनं ना वेडा आहेस का यार? आय नो यू आर नॉट गिल्टी शंतनू यार. आय ट्राय माय लेवल बेस्ट. तुला यातनं बाहेर काढीन नक्की. टेक केअर. हा हॅलो. हा हॅलो सर, मी विकी बोलतोय. ते शंतनू कुलकर्णीच्या केस बद्दल. शंतनू कुलकर्णी छे हो, त्यांची बेस सुद्धा होणं कठीण आहे. आय एम सॉरी. हॅलो. हा टोटल सरेंडर आहे साहेब. काय उपयोग असली केस घेऊन? नाही सर, ऍक्च्युली काय झालं माहितीये का? सॉरी सर. ऐका सर, ही केस पूर्णपणे होपलेस आहे. आय एम सॉरी. नाही सर प्लीज एकदा ट्राय. सॉरी सॉरी सॉरी. स्वप्न माझे का हरवले, सुख सारे दूर झाले, चुकली कशीही पावले. सोबती असुनी अंतरे निनावी, कशी काळ जाशी आसवे उरावी. वेदना उराशी दाटली, हरवली दूर कासावली. हरवली दूर कासावली. शीही बंधने वाट चालताना साधका सुटावी. मांडल्या घराची अशी राखा भावी. वेदना उराशी दाटली, हरवली दूर का सावली. हरवली मगला हाडाव कोणी मोडला.
राजू राजू रडू नकोस, बद्दू सारू थई जसे, चुप बस। रिचा रिचा हे सगळं काय झालंय का, काय झालंय हे सगळं? मला नाही वाटत मोठा भाई असं काही करेल, कुछ तो गोलमालचे तरी सू लागे। मला काय वाटतं यापेक्षा जे काय झालंय ना रिचा ते नाकारता येत नाही। शंतनू आता तुरुंगात आहे ते सुद्धा एका खुनाच्या आरोपात। रिचा माझा संसार उद्ध्वस्त झाला ग, मी काय करू मला काहीच सुचत नाहीये। वहिनी आहो, तुम्हीच जर अशा खचून गेलात तर मग शंतनू कसा उभा राहणार आहे? मान्य शंतनूने चूक केली, पण आता आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी नको का उभं राहायला? वहिनी तुम्हालाही ठाऊक आहे आणि मलाही, शंतनू खून करूच शकत नाही। एवढ्या वकिलांकडे गेलो पण कुणीही त्याची केस घ्यायला तयार नाहीये। शंतनूला आता या सगळ्यातनं बाहेर काढायचं असेल तर एकच पर्याय, ते म्हणजे त्याची केस तुम्ही लढणं। हो, कारण तुम्हीच त्याला एवढं जवळून ओळखता। वहिनी, मोठा भाईने असं का केलं याचा विचार कर। तुला सोडून मोठा भाई दुसऱ्या बाईकडे गेला का? कारण तू चाहेस। अगं, आपल्या नवऱ्याने आपल्याला सोडून इतर कोणत्याही बाईकडे बघू नये यासाठी तू काय केलंस सांग ना। आता तू माझच बघ, आपल्या टॉवर मधल्या बायकांना वाटतं मी अशी फॅशनेबल राहते, अशा साड्या नेसते, मेकअप करते, पार्लर मध्ये जाते, कशासाठी? माझ्या नवऱ्याला आवडतं म्हणून मी हे सगळं करते। अगं, आपल्या नवऱ्याच्या आवडी निवडी आपण नाही जपायच्या तर कोण जपणार? तू कधी जपल्यास तुझ्या नवऱ्याच्या आवडी निवडी? शंतनू, हे असले फालतू कपडे घालते का रे मी कधी? राजू, एक बोलू तुला राग येणार असेल तर, खूप दिवसांपूर्वी तूच मला सांगितलं होतंस ना की तुमच्या दोघांच्या मध्ये गारगी झोपते म्हणून, बरोबर ना? आणि त्यामुळे मोठा भाईंना तू हवा तसा वेळ नाही देऊ शकत, बरोबर? सॉरी टू से, यात चूक फक्त मोठा भाईची नाही, तुला समजते ना मला काय म्हणायचे ते? मिस्टर शंतनू कुलकर्णी, मी तुम्हाला माझा निर्णय सांगायला आलीय। राजू, प्लीज, तू मला आवजाव का म्हणतेस? एकीने नाव घेऊन बोल ना, एवढा परकेपणा कशासाठी? मी खरं सांगतो, मी काही केलेलं नाहीये, माझी काही चूक नाहीये। मिस्टर शंतनू कुलकर्णी, माझं नाव प्राजक्ता जोशी आहे। तू माझ्याशी असे संबंध तोडू शकत नाहीस, प्लीज प्राजू, तू मला सोडून जाऊ नको। हे बघ, मी हा गुन्हा केलेला नाहीये, हा खून मी केलेला नाहीये। मिस्टर शंतनू कुलकर्णी, काही चूक ऐका माझं नाहीये। जे काही आहे ते नीट सविस्तर आणि खरं खरं सांगा, कारण मी तुमची केस लढणार आहे। प्लीज, मला आता प्राजूपासून काही लपवून चालणार नाही, जे काही आहे ते खरं खरं आणि सविस्तर सांगायलाच लागेल। मिस्टर कुलकर्णी, सांगताय ना? मला एक मेल आला होता। Thank you.
आणि तू म्हटल्याप्रमाणे पोलिसांना सरेंडर झालो. आणि ते 1,00,000 रुपये त्याचं काय? हा नमस्कार, मी शंतनू कुलकर्णी बोलतोय. गार्गीच्या नावाने जी 1,00,000ची FD मॅच्युअर झाली ना, ते पैसे माझ्या अकाउंटला ट्रान्सफर करा. तू गार्गीची FD? मिस्टर शंतनू कुलकर्णी, तुम्ही कोर्टासमोर नॉट गिल्टी प्ली करा, म्हणजे तुम्ही गुन्हेगार नाही असं सांगा. पण एक लक्षात ठेवा, नवरा म्हणून तुम्ही माझे गुन्हेगार आहात आणि यापुढेही राहाल. राजू, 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 राजू. गार्गी आज एकटीच? आई नाही आली? नाही, काकून बरोबर आले. आई बाहेर गेली आहे ना. आजकाल तुझे बाबा दिसत नाहीत. कुठे बाहेर गेलेत का? ए तुला माहित नाही? तिच्या बाबांना पोलीस पकडून घेऊन गेलेत. का, काय केलं त्यांनी? माहित नाही, पण आई म्हणते वाईट काम केलं की पोलीस पकडतात. ए चला आपण खेळायला जाऊया. चल चल चल. The meeting is over. Any other problem? Sir, I have a problem. Yes? Sir, I think शंतनूच्या जागेवर आपल्याला कोणीतरी नवीन माणूस बघायला हवा. ऑलरेडी कामाचा खूप प्रेशर आहे आणि सगळा लोड माझ्यावर येतोय. असंही ऑफिसला तो परत येईल असं वाटत नाही ना? What the hell you are talking, रोजी? सर, शंतनूचा गुन्हा अजून सिद्ध व्हायचा आहे आणि शंतनू गुन्हेगार आहे की नाही हे कोर्ट ठरवणार आहे. समजलं? तुम्ही मिस मोनिकाचा खून केलात. या गुन्ह्यासाठी तुमच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 302, त्याचप्रमाणे सदरच्या गुन्ह्यातील पुरावे नष्ट करणे यासाठी भारतीय दंडविधान संहिता कलम 201 अन्वयी, त्याचप्रमाणे आर्म्स ॲक्ट 325 प्रमाणे तुमच्यावर दोषारोपपत्र ठेवण्यात आले आहे. तुम्हाला सदरचे गुन्हे कबूल आहेत? नाही, कबूल नाही. ही केस हिअरिंगसाठी ठेवली जात आहे. हिअरिंगची तारीख 18/2/2017. वहिनी, आय होप शंतनू लवकरच सुटेल. बाबा, गार्गी, गार्गी थांब. एक मिनिट. तू काय केलंस की पोलीस काकांनी तुला पकडलं? सगळे तुझ्याबद्दल वाईट का बोलतात? सांग ना. मी काही नाही केलंय, पण मी लवकरच परत येईन. लवकरच मी घरी. प्रॉमिस? Gentleman promise. Baba.
यॉन या खटल्यातील आरोपी शंतनू कुलकर्णी यानेच मिस मोनिकाचा खून केलाय हे सिद्ध करणारे पुरावे आणि साक्षीदार आहेत. हे मेहरबान कोर्टाने तपासण्याची परवानगी देण्यात यावी. परवानगी आहे. संकेतराव हजर हो. साहेब माझं नाव संकेतराव. मी सनशाईन हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करतो. गेली 10 वर्ष पुण्यातच राहतोय. मोनिकाच्या खुनाच्या दिवशी आपण घटनास्थळी होतात का? हो साहेब मी होतो. बर, मग त्या दिवशी नेमकं काय घडलं? त्या दिवशी साहेब हॉटेलच्या लॉबीतून एक व्यक्ती पळताना दिसली. अंगावरती रक्ताने भरलेले कपडे होते आणि त्याच्या मागे आमचा सगळा स्टाफ म्हणजे वेटर सिक्युरिटी गार्ड्स पळत होते. वेटरने सांगितलं तेव्हा आम्हाला समजलं की मिस मोनिकाचा खून झालाय. ती पळून जाणारी व्यक्ती आता कोर्टात हजर आहे का? हो साहेब हीच व्यक्ती आहे त्या दिवशी पळून जाणारी. युअर ऑनर माझा सरतपास संपला. थँक्यू. उलट तपास. ऍडव्होकेट प्राजक्ता कुलकर्णी. उलट तपास. ऍडव्होकेट प्राजक्ता कुलकर्णी. तुम्ही सीसीटीव्ही फुटेज दिलं ते 10 वाजल्यापासून ते 10:30 पर्यंत दिलं बरोबर? हो. त्या आधीच का नाही दिलं? नाही म्हणजे पोलिसांनी तेवढंच मागितलं. माझी क्रॉस संपली ऑनर. हायली ऑब्लाइज्ड. आता कोणाची साक्ष? ऑनर आता वेटरची साक्ष आहे. निलेश निकम हजर हो. ज्या दिवशी मिस मोनिकाचा खून झाला त्या दिवशी तुम्ही शेवटचा तिला केव्हा पाहिलं? मी त्यांना डिनर सर्व करायला गेलो होतो ना तेव्हा बघितलं. तेव्हा आरोपीची स्थिती कशी होती? साहेब त्याच्या कपड्यावरती रक्ताचे डाग पडले होते. मला बघून तो घाबरला आणि लिफ्टमध्ये शिरला आणि पळून गेला. तुम्ही जेव्हा तिला डिनर सर्व केलं तेव्हा ती नेमकं काय करत होती? त्यांनी नुकतीच ड्रिंक घ्यायला सुरुवात केली होती. सॉफ्ट ड्रिंक की हार्ड ड्रिंक? हार्ड हार्ड. दॅट्स ऑल योर ऑनर. एमओ आलेत का? येस योर ऑनर. तुम्ही जाऊ शकता. डॉक्टर ना बोलवा. डॉक्टर नरेंद्र बामणे हजर हो. डॉक्टर मला सांगा मिस मोनिकाचा मृत्यू कशाने झाला? गोळ्या लागल्याने. किती गोळ्या? एकूण 3. कोणत्या गोळीने मृत्यू झाला? तिसऱ्या. कारण? दुसरी गोळी हार्ट मधून गेली. मृत्यूची वेळ 9:30 योन. माझा सरतपास संपला. थँक्यू. मृत्यू झाला होता तेव्हा मैताच्या पोटातील अन्नाची स्थिती कशी होती? अन्न जठरामध्ये होतं. आणि पोस्टमार्टमच्या वेळेला अन्नाची स्थिती कशी होती? त्यावेळी अन्न सेमी लिक्विड स्थितीमध्ये होतं. अन्न सेमी लिक्विड स्थितीमध्ये जाण्यासाठी किती वेळ लागतो? 1 तास. रक्तामध्ये अल्कोहोल होतं? हो. उलट तपास संपला. आपण येऊ शकता. आयो एन्क्वायरी ऑफिसर नागडे. इन्स्पेक्टर दिगंबर नागडे हजर हो. साहेब त्या रात्री शंतनू कुलकर्णी ही व्यक्ती म्हणजे ही व्यक्ती चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात जेव्हा मी ऑन ड्युटी होतो तेव्हा स्वतःहून तिकडे आली आणि मला म्हणाली की ती व्यक्ती आधीच तिकडे मरून पडली होती. मी चुकून तिकडे गेलो. मी जेव्हा मिठी मारली तेव्हा माझ्या कपड्यानं रक्त लागलं. आता हे कसं खरं मानावं तुम्हीच मला सांगा. मग आम्ही घटनास्थळी पोहोचलो तर आधीच तिथं वेपन गायब. ही व्यक्ती तिकडून पळून गेली. स्वतःचे कपडे जाळले. पोलिसांनी जेव्हा ह्यांना प्रश्न विचारले तर पोलिसांना कोऑपरेट न करता रमिष्ठासारखे उत्तर देऊ लागले. योन यावरून हे सिद्ध होतं की आरोपीने हा खून केला आणि त्याचे पुरावेही नष्ट केले. उलट तपास. येस मिलॉर्ड. नागडे साहेब त्या रात्री मिस्टर शंतनू कुलकर्णी म्हणजे आत्ता तुमच्यासमोर येते ते कबुलीमध्ये एकदा तरी असं म्हणाले होते का की हा खून मी केला म्हणून? नाही, मी खून केला असं कुठला खुनी म्हणेल असं तुम्हाला वाटतं का? आतापर्यंतच्या माझ्या ड्युटीत मी असला कुठलाच खुनी पाहिला नाही जो असं काहीतरी कबूल करेल. आणि जेव्हा आम्ही घटनास्थळी पंचनामा केला तेव्हा ही व्यक्ती साळसूदपणे तिकडे हजर. तेही कपडे बदलून. आता काय समजायचं बोला. म्हणजे हे सगळे तुमचे अंदाज आहेत सत्य नाही. आपण येऊ शकता. सीसीटीव्ही एक्सपर्ट उलट तपास. सिद्धेश सावंत हजर हो. साहेब मागच्या वेळी जी फुटेजची तपासणी करण्यात आली ती आयओ नागडे साहेबांच्या मागणीनुसार करण्यात आली. आम्ही फक्त रात्री 10 ते 10:30 या फुटेजची तपासणी करतो. या आधीच्या फुटेज बद्दलची तपासणी किंवा चौकशी करणं आपल्याला महत्वाचं नाही वाटलं? नाही, आम्हाला फक्त उपलब्ध पुराव्याची शहानिशा पडताळणी तपासणी करण्याचे आदेश असतात. ज्यात आम्हाला फक्त आरोपीचे येण्या जाण्याचे व्हिज्युअल्स मिळाले ज्याचा आधार फक्त आता घेतला जात आहे. मग तपासणीसाठी या आधीचं फुटेज तुम्हाला लवकरच मिळेल.
ऑब्जेक्शन यू ऑनर, या सर्वातून बचाव पक्षाचे वकील काय सिद्ध करू पाहतायत? मला हेच सिद्ध करायचंय की मिस्टर शंतनू कुलकर्णी त्या रूम मध्ये जाण्या अगोदर एक व्यक्ती त्या रूम मध्ये गेली होती आणि त्या व्यक्तीनेच मिस मोनिकाचा खून केलाय. याला काय पुरावा? तोच पुरावा मला कोर्टासमोर सादर करायचा आहे. तीच व्यक्ती सो मोटिव म्हणजे आपल्या खुनाचा कबुली जबाब देण्यासाठी स्वतःहून कोर्टात हजर होणार आहे. आपण कृपया परवानगी द्यावी. परवानगी? मी कोर्टासमोर रिटायर्ड आर्मी मॅन हवालदार सूर्यकांत सुभेदार यांना हजर होण्याची विनंती करते. सूर्यकांत सुभेदार हजर हो. साहब, मैं एक रिटायर आर्मी मैन हूँ, हवालदार सूर्यकांत सुबेदार. इस कोर्ट के सामने ये कबूल करने के लिए आया हूँ कि मोनिका का खून मैंने किया है. हे कोर्ट, सूर्यकांत सुबेदार यांना ताब्यात घेऊन मॅजिस्ट्रेट समोर हजर करण्याचा आदेश देत आहे. पुढील सुनावणीसाठी 20/8/2017 ही तारीख. वेपन आणि सीडी ताब्यात घ्या. मिस्टर सुभेदार जी, कन्फेस इन डिटेल. मी मराठा रेजिमेंट मधला रिटायर फौजी. युअर ऑनर, सैन्यात भरती झाल्यानंतर एका वर्षात मी लग्न केलं. मी आणि माझी पत्नी विद्या, आमचा दोघांचा पहिली 5 वर्ष अतिशय सुखाचा संसार झाला. आणि अचानक एका अपघातामध्ये माझी पत्नी विद्या इकोमामध्ये गेली. तिच्या माझ्यामध्ये कुठलाही संपर्क नव्हता. माझ्या कोणत्याही प्रश्नाची उत्तरं ती देऊ शकत नव्हती किंवा मला प्रश्नही विचारू शकत नव्हती. त्या उलट हा मोबाईल माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत होता. विद्यावरती जे उपचार करायचे होते त्याकरता मी परदेशातल्या डॉक्टरांशी या मोबाईलवरून संपर्क साधू शकत होतो, मेल करू शकत होतो. हे सगळं मी माझ्या विद्यासाठीच तर करत होतो ना, तोपर्यंत करत होतो जोपर्यंत ईमेलवरची ती फिमेल मोनिका माझ्या आयुष्यात आली नव्हती तोपर्यंत. युअर ऑनर, माझी खात्री आहे तुम्ही समजून घ्याल, मी काय कुणी देव नाही, मी एक साधा माणूस आहे. मलाही काही भावभावना आहेत. माझा आणि विद्याचा 35 वर्षाचा संसार, त्यातली पहिली 5 वर्ष सोडली तर 30 वर्ष माझी पत्नी विद्या ही कोमामध्ये होती. मलाही असं वाटायला लागलं की माझी कुणीतरी विचारपूस करणारं जगामध्ये असावं माझ्यासाठी. आणि नेमकं हेच मोनिकाने केलं. ती माझ्या भावभावनांशी खेळायला लागली. युअर ऑनर, मी तिच्यामध्ये गुंतायला लागलो एवढा की हळूहळू माझं माझ्या पत्नीकडे विद्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. युअर ऑनर, माझ्या विद्याशी तासनतास गप्पा मारणार मी. माझ्या नजरेपासून एक क्षण भराकरता सुद्धा तिला दूर न ठेवणार मी. बिनदिक्कतपणे तिला सोडून जायला लागलो. मोनिकाला फक्त पैशाची भाषा समजत होती. हळूहळू माझ्याकडचा पैसा जसा संपला तसं मोनिकाचं मला भेटणं, मला मेसेजेस पाठवणं, व्हॉट्सअप पाठवणं, मेल पाठवणं, हे सगळं बंद झालं. माझ्या विद्याकरता जो पैसा मी राखून ठेवला होता तिच्या उपचारांकरता, तो सगळा पैसा मी मोनिकावर उधळून बसलो होतो. पण युअर ऑनर, हे समजायला मला खूप उशीर झालेला होता. माझी विद्या मला सोडून गेलेली होती. जेव्हा जेव्हा मी माझ्या विद्याच्या रिकाम्या पलंगाकडे पाहायचो तेव्हा तेव्हा माझी अपराधीपणाची भावना अधिकाधिक तीव्र व्हायची. आणि मग त्याच रागाच्या भारात मी मोनिकाचा खून केला. इतर लोकांना मॅनेज करणं मला खूप सोपं गेलं, पण
प्रशासकीय व्यवस्थापनामध्ये काम करणाऱ्यांना जो पैसा खायला घालावा लागतो तो खायला देण्याकरता मला माझं स्वतःचं राहतं घर विकावं लागलं युअर ऑनर. पण जेव्हा मला इन्स्पेक्टर नागडेकडून कळलं. साहेब तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही बिंदास राहा. कारण या खुनाच्या आरोपामध्ये तुमच्यासारखा एक चमडी माणूस नाही म्हणजे बाईल वेडा माणूस तो शिक्षा भोगणार आहे. नाही मी समजलं नाही. आता बघा एक छोटीशी छान अशी मुलगी एक देखणी बायको असताना ही ठरकी माणसं का माती खातात हेच मला कळत नाही. पण असो त्याने माती खाल्ली म्हणून तुम्ही तरी सुटत आहात. आता मारेल कोर्टाच्या चाकरा आणि हा कनक मरेल. येऊ मी. हे समजल्यानंतर मात्र युअर ऑनर मी अस्वस्थ झालो, फार अस्वस्थ झालो. आणि म्हणून मग मी शंतनू कुलकर्णी यांच्या हिअरिंगला बसायला लागलो. तेव्हा मला समजलं की माझ्यापेक्षा कितीतरी तरुण असलेला हा मुलगा माझ्यासारखाच या मोहाला बळी पडलेला आहे. त्याच्या चिमुकल्या मुलीने जेव्हा त्याला मिठी मारली तेव्हा माझ्यातला दगडालसुद्धा युअर ऑनर फाजर फुटला आणि मी कोर्टासमोर हजर झालो. माझ्यासारख्याला या वयामध्ये इंटरनेट आणि ॲप त्यातल्या गोष्टी इतक्या भुरळ पाडतात तर मग आजच्या तरुण पिढीबद्दल काय बोलावं. या देशातल्या तरुण पिढीचे कोट्यवधी मानवी तास वाया घालवणारे आहेत. यावर अशा काही गेम्स उपलब्ध आहेत युअर ऑनर की ज्यामुळे या देशातली तरुण पिढी आत्महत्या करायला लागलेली आहे. या देशातली तरुण पिढी ग्राउंडवर खेळायला जाणं हे विसरून गेलेली आहे. एकमेकाशी संवाद साधणं हे विसरून गेलेली आहे. फक्त आपलंच एक असं राष्ट्र आहे, आपलाच एक समाज आहे की या समाजातल्या प्रत्येकाला ही ॲप्स प्रत्येक क्षणाला जवळ करावीशी वाटतात. उठताना बसताना हसताना रडताना इतकी की अगदी हाकता मुत्ताना सुद्धा त्यांना या ॲपची गरज वाटते. का? शेअर करण्यासाठी, एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी, आपले अनुभव दुसऱ्याला सांगण्यासाठी, प्रसिद्धीसाठी, पब्लिसिटी किंवा मग कौतुकासाठी, वाहवा मिळवण्यासाठी, नाही तर मग सहानुभूती मिळवण्यासाठी. युअर ऑनर आपला संपूर्ण समाज या सगळ्या टेक्नॉलॉजीला पूर्णपणे बळी पडलेला आहे. एक खूप मोठा विकार आपल्या समाजाला जडलेला आहे युअर ऑनर. मग या सगळ्यामध्ये मी आणि तो शंतनू आम्ही कसे सुरक्षित राहू. या गॅजेटच्या आणि सोशल नेटवर्किंगच्या दलदलीत आम्ही अशा अडकत गेलो की त्यातून कधीही बाहेर पडू शकलो नाही युअर ऑनर. दुर्दैवाने शंतनू सुद्धा यामध्ये अडकला जातोय आणि माझ्या गुन्ह्यामुळे त्याला शिक्षा होणार ही कल्पनाच मला सहन होणार नव्हती. आणि म्हणून युअर ऑनर मी आज आपल्या समोर येऊन इथं सरेंडर करतोय. जो गुन्हा मी केलेला आहे त्याबद्दल मला मृत्यूदंडाची शिक्षा झाली तरी सुद्धा 72, पण त्यामुळे शंतनूचं कुटुंब वाचेल. आणि म्हणून युअर ऑनर आपण द्याल ती शिक्षा मला मंजूर असेल. सदरच्या प्रकरणी कबुली जबाब पाहता पिस्तूल आणि सीसीटीव्ही फुटेज हा पुरावा ग्राह्य मांडता सूर्यकांत सुभेदार यांना हे कोर्ट दोषी ठरवत आहे व शंतनू कुलकर्णी यांची निर्दोष मुक्तता करण्यात येत आहे. काही काळजी करू नका, सगळं नीट होईल. उद्यापासून ऑफिसला सगळं नॉर्मल होईल. एक मिनिट, एक मिनिट बोलायचं बोलायचं. प्लीज प्लीज थँक्स. मला माहिती आहे की माझा संसार वाचवण्यासाठी तुम्ही हे सगळं केलं. मला माहीत नाही आता तो वाचेल की नाही, पण माझ्या मुलीच्या आणि बायकोच्या नजरेत मी गुन्हेगार नाही हे सिद्ध होणं खूप गरजेचं होतं. थँक्स थँक्स. बाबा
सॉरी हा शंतनू राजू तू अशी गोवा तू आणलेला ड्रेस आठवते का काही तुला कोणी दुसरी वाटली होती का हा नाही आय एम सॉरी प्रजू म्हणजे ना मी असं बघायला नको होतं पण मला नाही माहिती शंतनू चूक तुझ्या एकट्याची नाही रे आपल्या तिघांच्या संसारात आपल्या दोघांचं नातंच विसरून गेले होते रे मी पण खरंच मी मुद्दाम नाही केलं खरंच म्हणजे कसं माहितीये ना काही गोष्टी असतात ना की ज्या नवऱ्या बायकोने शेअर करायच्या असतात मला नाही जमलं शेअर करायला तुझ्याशी पण ना मी आता ठरवलं माझ्या मनाची काही ना सगळं तुला सांगून टाकायचं खरंच सांगायची गरज नाही लागणार ते न सांगताच ओळखेन ना मी अच्छा मग आत्ता माझ्या मनात काय सांग बरं आत्ता तुझ्या मनात काय आहे अरे काय कोणी नाहीये नाही सिंपल यार पहले तो चैटिंग कर थोड़ा सा।